उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमीला. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% पासून सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवळी समाज बांधवांना संघटित करण्यासाठी आणि समाजातील विविध क्षेत्रातील गुणवंतांचा गौरव करण्यासाठी येत्या 10 मे 2026 ला कुडाळ इथं भव्य जिल्हास्तरीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्हा देवळी समाज हितवर्धक मंडळाच्या वतीने आयोजित हा मेळावा कुडाळ येथील महालक्ष्मी हॉल इथं सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत पार पडणार आहे. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष राजन नाईक असून समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. कुडाळ MIDC इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्हा देवळी समाज हितवर्धक मंडळ आयोजित जिल्हा मेळावा 10 मे रोजी रविवार कुडाळ येथे महालक्ष्मी हॉल या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने आयोजित केलेला आहे. गेले कित्येक वर्ष मेळावा झाला नाही आणि त्या अनुषंगाने जिल्ह्याचा मेळावा म्हणून कुडाळ हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे सर्वांनी जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये कुडाळ हे ठिकाण ठरवण्यात आलेलं आहे. आपण सर्व देवळी नाते बांधवांना तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही जिल्हा कमिटी म्हणून आवाहन करतो की सर्व जास्तीत जास्त नाते बांधवांनी देवळी नाते बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि आपल्या समाजाचा शोभा वाढवण्यासाठी आणि समाज जो आपला विखुरला गेलेला आहे तो एकत्र करण्यासाठी आपण एकत्र यावा असं आम्ही सर्वांच्या वतीने आवाहन करतो. या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या समाजात देवळी समाजाच्या जे काही दशावतार नाट्य मंडळ आहेत त्या सर्व नाट्यमंडळांचा सत्कार त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. क्रिकेट मंडळ सुद्धा आमच्या समाजाचे आहेत, त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. त्यानंतर कलाकार जे इलेक्ट्रिक मीडियावर किंवा TV माध्यमातून जे कलाकार आहेत, सिरियलमध्ये म्हणे असून दे किंवा पिक्चरमध्ये असून दे, त्या सुद्धा कलाकारांचा आम्ही आमच्या देवळी समाजाचे कलाकार आहेत त्यांचा सुद्धा आम्ही सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी आताच लागलेली 12वीच्या परीक्षेचं रिझल्ट निकाल, या निकालामध्ये आमच्या देवळी समाजाचे जो कोण विद्यार्थी असतील ते शाळेमध्ये हायस्कूलमध्ये 1 किंवा 2 किंवा 3 नंबरचे कोणी आले असतील त्यांनी आमच्या संपर्क साधून त्यांचा सत्कार आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आम्हाला एक आनंद असा होतोय की सर्व समाजांचे मेळावे होत असताना आमचा देवळी समाजाचा मेळावा कित्येक वर्ष जिल्ह्याचा मेळावा थांबून राहिला होता. तो आज 10 मे रोजी मोठ्या दिमाखान्यात आम्ही तिथे चांगल्याने पार पाडू असं आम्हाला आशा आहे आणि सर्वांची सहकार्याची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे सांगायचं एक म्हणून तुळस मातून इथला एक लहान मुलगा विजय तुळसकर म्हणून ज्यांनी आपलं नाव 7 संबंधावरपर्यंत नेण्यात घेऊन गेलेला मुलगा, तो लहान 8वीतला 9वीतला मुलगा, तो आपल्या देवळी समाजाचा आहे आणि त्याचा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवून त्याचा सत्कार आम्ही ठेवलेला आहे. त्या मुलग्याने सर्व देशाचे प्रार्थना म्हणा किंवा गणित म्हणा काय म्हणेल ते त्याच्या डोक्यात येईल ते त्यांनी तो म्हणतो, अशा विद्यार्थ्याचा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सत्कार आयोजित ठेवलेला आहे. आणि तुमच्या माध्यमातून हा संदेश आमच्या ज्ञातीबांधवांपर्यंत पोहोचवण्यात यावा. त्याच्या अनुषंगाने 2-3 महिन्यापूर्वी झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आमच्या देवळी समाजाचे कोण सदस्य असतील निवडून आलेले आणि 85 सदस्य निवडून आलेले त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. हल्लीच वेंगुर्ला, सावंतवाडी, मालवण या ठिकाणी नगर परिषदेची निवडणूक झाल्या, त्यामध्ये सुद्धा कोण नगरसेवक आमचे ज्ञातीबंधू असतील समाजाचे त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे.